नमस्कार. अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मस्त लुसलुशीत अशी ही पुरणपोळी तुम्ही पाहू शकता. आतमध्ये किती छान पुरण भरलेलं आहे. अगदी वरचा पापुद्रा किती पातळ आहे आणि ह्याला तुपामध्ये बुडवून खाण्याची मजा काही वेगळीच असते. 1 वाटी चण्याची डाळ घेतली आहे. ह्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर डबल पाणी टाकून 1 वाटी हरभऱ्याची डाळ असेल तर 2 वाट्या पाणी टाकून कुकरला 7 शिट्या काढून घ्यायच्या आहे. हे हरभऱ्याची डाळ टाकली आहे. आता झाकण लावून 7 ते 8 शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. डाळ शिजली आहे का आता चेक करू. छान शिजलेली आहे. आता हे चाळणीवर घालून याचं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर गाळून झालेली आहे. हे पाणी निघालं आहे खाली, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या पाण्यापासून आपल्याला कटाची आमटी बनवता येईल. ही आमटीची रेसिपी तुम्हाला दाल करी ह्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. खूप छान टेस्टी अशी ही कटाची आमटी बनते. आणि ही डाळ जी शिजलेली आहे ह्याला मिक्सरमध्ये घालायचं किंवा हँड ब्लेंडरने सुद्धा बारीक करून घेऊ शकतो किंवा फूड प्रोसेसरमध्ये सुद्धा बारीक करता येईल. मी हे हँड ब्लेंडरने बारीक करून घेत आहे डाळ. अगदी पटकन बारीक होतं. हँड ब्लेंडरने किती छान बारीक झालेला आहे तुम्ही पाहू शकता. पण स्मूथ अशी केलेली हरभऱ्याची डाळ कढईमध्ये काढून घेतली आहे. आणि ज्या मापाने डाळ घेतली होती त्याच मापाने साखर घ्यायची किंवा तुम्ही इथे गुळही घालू शकता. गुळाची पण खूप छान टेस्ट येते. मी इथे साखर घातलेली आहे. आणि तुम्हाला जर जास्ती गोड आवडत असेल तर तुम्ही जास्ती साखर घातली तरी चालेल. नंतर याला आपण स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ झालं आहे. थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण ह्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये चवीसाठी थोडंसं अगदी मीठ घालायचं, त्याच्यामुळे पुरणाला अगदी छान चव येते. आणि पुरण भाजता वेळेस 1 पाव चमचा तूप घालून घेऊ, साजूक तूप. आणि हे तूप घालून शिजवल्यानंतरही खूप छान टेस्ट येते पुरणाला. हे बऱ्यापैकी झालं आहे घट्ट, तुम्ही पाहू शकता. आता ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये आपण विलायची पावडर घालून घेऊ. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर जायफळ घातलं तरी चालेल. तुम्ही जर ह्या पद्धतीनं जर पुरण केलं तर तुमची पुरणपोळी अजिबात बिघडणार नाही. आता हे आपलं पुरण रेडी आहे. त्याला थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. 1 कप कणिक घेतलेली आहे. कणिक चांगले बारीक चाळणीने चाळून घ्यायची. इथं अर्धा मैदा अर्धा कणिक असे घेतले तरी चालते. आणि 1 चमचा रवा घेतला आहे. आपण पुरणामध्ये मीठ घातल्यामुळे आता ह्याच्यामध्ये मीठ घालणार नाही आहे. आणि ह्याला आपण घट्ट असं पोळीच्या पिठाप्रमाणे चुरून घ्यायचं आहे. घट्ट चुरून घ्यायचं आहे. किंवा नुसत्या मैद्याच्या जरी केल्या तरी चालतात, पण कणकेची केल्यामुळे थोडंसं हेल्दी होतात. हे पीठ असं छान मळून झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे. आणि तेल लावून हे पीठ आपण छान सगळीकडे पीठ लावून तेल लावून घ्यायचं. आणि या पिठाला आपण 15 मिनिटं झाकून ठेवून देऊ. तर झाले आहे. पीठ छान मुरलेलं आहे. छान अगदी झालं आहे. आता याला परत आपण पाणी टाकून अगदी नरम असं करायचं आहे. त्याला असं चिवटपणा आला पाहिजे. एकदम नरम झालं पाहिजे पीठ, तेव्हा आपल्या ह्या पोळ्या छान बनतील.
पिठाला असं छान चिवटपणा आला पाहिजे, तुम्ही पाहू शकता. असं इथपर्यंत आपण हे पीठ असं नरम करून घ्यायचं आहे. नंतर हे हाताला चिटकते तेव्हा थोडंसं अगदी तेल लावायचं किंवा कणिक जरी लावलं तरी चालते. मी थोडंसं तेल लावून घेत आहे, म्हणजे हे हाताला एवढं चिपकणार नाही. जे पीठ भिजवलं होतं त्याच्यातला थोडासा गोळा आपण तोडून घ्यायचा आहे. हाताला जर चिपकत असेल तर थोडंसं हाताला पीठ लावायचं. आणि मी ह्याच्यात दुप्पट हे पुरण घेतलेलं आहे, पिठाच्या गोळ्याच्या दुप्पट पुरण घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पुरणही छान झालेलं आहे. आणि याची थोडीशी आपण पारी बनवून घ्यायची आहे. काठाकाठाने थोडंसं पातळ करायचं आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं. आणि हा पुरणाचा गोळा याच्यामध्ये ठेवायचा आणि हलक्या हाताने आपण हे दाबत दाबत पूर्ण हे आतमध्ये टाकायचं. पूर्ण हे वरून असं बंद करायचं. नंतर पोळपाटावर थोडंसं पीठ घालून हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. पुरणपोळी थोडीशी जाडच चांगली वाटते, कोणी कोणी खूप पातळ करतात, पण मी थोडीशी ही पुरणपोळी छान लाटून झाली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त झाली आहे. गॅसवर तावा ठेवलेला आहे, तावा तापला आहे आणि ही पुरणपोळी आता गॅसवर घालून घेत आहे. आता ही पोळी आपण पलटून घेऊ. छान अशी टम्म फुगत आहे पुरणपोळी, तुम्ही पाहू शकता. लुसलुशीत अशी झालेली आहे पुरणपोळी, तुम्ही पाहू शकता. तुपाच्या वाटीसोबत दिलेला आहे. तुपामध्ये ही पोळी बुडून खाल्ल्यानंतर खूपच छान टेस्टी लागते. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.